Hello everyone, my name is Archana Pol, lecturer from Pravara Medical Trust, College of Pharmacy, Shevgaon. As our subject is pharmaceutical chemistry, our next topic is analgesics, narcotics. So what are these analgesics? Analgesics are the drugs which relieve pain by acting on the central nervous system without loss of consciousness. हे जे ड्रग आहेत ते काय करतात, पेनपासून आपल्याला रिलीव्ह देतात बाय ॲक्टिंग ऑन दी सेंट्रल नर्वस सिस्टीम अँड देअर इज नो लॉस ऑफ कॉन्शियसनेस अँड ऑल्सो दे इन्क्रीजेस द पेन थ्रेशहोल्ड अँड गिव्ह रिलीफ फ्रॉम दी पेन. आता नार्कोटिक ॲनॅल्जेसिक हे काय आहेत, दे आर दी ड्रग्स विच रिलीव्ह दी पेनपासून आपल्याला काय करतात ते रिलीव्ह देतात. मग कसे ते काय करतात, सेंट्रली ॲक्ट करतात, ॲक्टिंग ऑन दी सेंट्रल नर्वस सिस्टीम विदाउट लॉस ऑफ कॉन्शियसनेस. आणि हे जे ड्रग आहे ते काय करतात, दे इन्क्रीजेस दी कॅपॅसिटी टू टॉलरेट पेन बाय इन्क्रीजिंग पेन थ्रेशहोल्ड अँड गिव्ह रिलीफ फ्रॉम दी पेन. मग ते काय करतात, जी आपली पेन टॉलरेट करण्याची कॅपॅसिटी ते काय करतात, इन्क्रीज करतात. आता ॲनॅल्जेसिक जे आहे ते त्याचं मेन क्लासिफिकेशन दोन टाईपमध्ये केलेलं आहे. एक आहे नार्कोटिक ॲनॅल्जेसिक की जे त्यालाच आपण ओपियड ॲनॅल्जेसिक पण म्हणतो की जे सेंट्रली ॲक्ट करतात, आणि एक असतात नॉन नार्कोटिक ॲनॅल्जेसिक की जे सेंट्रली पण ॲक्ट करतात आणि पेरिफेरली पण ॲक्ट करतात. तर ह्या टॉपिकमध्ये आपण जे नार्कोटिक ॲनॅल्जेसिक आहेत तेच फक्त बघणार आहोत. आणि हे जे नार्कोटिक ॲनॅल्जेसिक हा जो टॉपिक आहे हा मी दोन पार्टमध्ये डिवाईड करते कारण टॉपिक लेंदी होत होता त्यामुळे. तर नार्कोटिक ॲनॅल्जेसिक आणि नॉन नार्कोटिक ॲनॅल्जेसिक असे दोन टाईप आहेत, आणि या टॉपिकमध्ये आपण फक्त नार्कोटिक ॲनॅल्जेसिक बघणार आहोत. आणि हेच नार्कोटिक ॲनॅल्जेसिकचे मी दोन पार्ट केले. तर क्लासिफिकेशन ऑफ नार्कोटिक ॲनॅल्जेसिक आर, एक असतात नॅचरली ऑकरिंग, ज्याचं एक्झाम्पल आहे मॉर्फिन, कोडेन आणि हिरोईन. आणि एक जे असतात जे सिंथेटिक ड्रग्ज असतात त्याचे एक्झाम्पल आहे थिडीन, लेवरफेनॉल, पेंटाझोक्सिन, मिथॅडोन अँड डेक्स्ट्रोप्रोपायक्झिफिन. तर हे त्याचं क्लासिफिकेशन आहे. एक नॅचरली ऑकरिंग असतं आणि एक सिंथेटिक ड्रग असतात. फर्स्ट आपण बघणार आहोत मॉर्फिन अँड रिलेटेड कंपाऊंड्स. त्याच्यामध्ये मॉर्फिन अँड रिलेटेड कंपाऊंड्समध्ये आपला फर्स्ट ड्रग आहे दॅट इज ओपियम. एक मिनिट. सो मॉर्फिन अँड रिलेटेड कंपाऊंड्समध्ये फर्स्ट आहे ओपियम. ओपियम इट इज अ ड्राईड लॅटेक्स विच इज ऑप्टेन फ्रॉम कॅप्सूल्स ऑफ पॅवर सोमनिवेरम लिन. आता ड्राईड लॅटेक्स म्हणजे काय, तुम्ही फार्माकोग्नसीमध्ये बघितलं असेल. लॅटेक्स म्हणजे जर प्लांटला कट केल्यानंतर त्यामध्ये एक मिल्की फ्लुइड निघतं बघा, त्याला म्हणतात लॅटेक्स. तो हा एक ड्राईड लॅटेक्स आहे. तो कशापासून ऑप्टेन केला जातो, फ्रॉम पॅवर सॉमनिफेरम लिन, म्हणजेच त्याचं नाव आहे ओपियम पॉपी म्हणतात त्याला. मग त्याला काय केलं जातं, पार्टली ड्राईड केलं जातं बाय हिटिंग अँड स्पॉन्टेनियस इव्हॅपोरेशन, आणि त्यानंतर त्याला माउल्ड केलं जातं इंटू स्मॉल masses of uniform shape. It has a strong characteristic odor and it contains 9.5% of morphine. So this is about opium. The next is opium powder. आता फर्स्ट आपण बघितलं ओपियम, हे नेक्स्ट आहे ओपियम पावडर. आता ओपियम पावडर काय आहे, इट इज ऑल्सो अ ड्राईड ॲट 65 to 70 डिग्री अँड रिड्यूस टू फाईन पावडर. मग त्याला ड्राईड केलं जातं 65 to 70 डिग्रीला आणि त्याला रिड्यूस केलं जातं टू फाईन पावडर. अँड दी मॉर्फिन कंटेंट, त्याचा जो मॉर्फिन कंटेंट आहे तो ॲडजस्ट केला जातो टू 10% विथ अ सुटेबल डायल्युएंट लाईट लॅक्टोज. अँड इट इज अ लाईट ब्राऊन पावडर विथ अँड ओडर कॅरेक्टरिस्टिक ऑफ ओपियम. ते काय आहे, लाईट ब्राऊन कलरची पावडर आहे आणि त्याला एक कॅरेक्टरिस्टिक ओडर आहे ओपियमची. नाव वी हॅव टू सी दी ॲक्शन अँड युजेस ऑफ दिस ओपियम पावडर. सो दिस ओपियम अँड ओपियम पावडर हॅव बीन यूज over the centuries as a powerful analgesic agents
and it acts as a anti-peristaltic and also it is used for diarrhea and dysenteries. तर काय केलं, कसं ॲक्ट करतं ते अँटी पेरिस्टॅटिक, की त्याला आपण ऑपोजिट पण म्हणू शकतो, आणि ते डायरियाच्या तसेच डिसेंट्रीच्या ट्रीटमेंटमध्ये पण यूज केलं जातं. इट फर्दर प्रोड्युसेस सिडेशन अँड कंट्रोल्स दी कफ. इट कंटेन्स अबाउट 25 अल्कलॉइड्स अमॉंग विच मॉर्फिन, कोडेन अँड पॅपॅव्हरिन आर इम्पॉर्टंट. आता त्याच्यामध्ये काय आहे, 25 अल्कलॉइड्स आहेत आणि त्याच्यामधले मॉर्फिन, कोडेन अँड पॅपॅव्हरिन हे काय आहेत, जास्त इम्पॉर्टंट आहेत. आणि जो ओपियम हा जो ड्रग आहे तो काय एक नार्कोटिक आहे अँड इट्स यूज इज गवर्न बाय नार्कोटिक लॉ. म्हणजे त्याचे जे तो नार्कोटिक ड्रग असल्यामुळं त्याचे जे यूजेस आहेत ते त्याच्या जे लॉ दिले त्याच्यानुसार ते काय केलं जातं, यूज केलं जातं. आणि त्याचं जे टिंक्चर असतं, टिंक्चर आपण तुम्ही बघितलं असाल शूटिंग्समध्ये, जे ओपियम टिंक्चर जे असतं, कॅम्फोरेटेड ओपियम टिंक्चर, ओपियम विथ चाल हे त्याचे प्रिपरेशन आहे. ओपियम टिंक्चर, कॅम्फोरेटेड ओपियम टिंक्चर आणि ओपियम विथ चाल्क हे त्याचे प्रिपरेशन झाले ओपियमचे, आणि ते काय केलं जातात, क्लिनिकली यूज केले जातात. आता नेक्स्ट आहे मॉर्फिन. मॉर्फिन हे अल्कलॉइडचं एक मेन ओपियम आहे. इट हॅज अ ॲरोमॅटिक रिंग विथ फेनॉलिक OH ग्रुप. त्याच्यामध्ये तुम्ही बघा एक ॲरोमॅटिक रिंग आहे विथ दी फिनॉलिक OH ग्रुप ॲट दी 3rd पोझिशन अँड हायड्रॉक्झिल ग्रुप ॲट दी 6th पोझिशन, आणि अनसॅच्युरेशन असतं टू दी 7 अँड 8 पोझिशनला. त्याच्या प्रॉपर्टीज अँड युजेस आहेत, दी बोथ साल्ट्स ऑकर ॲज अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर. ते दोन्ही जे साल्ट्स असतात ते काय आहेत, व्हाईट क्रिस्टलाइन पावडरमध्ये अवेलेबल आहेत. आणि त्याची सोल्युबिलिटी आहे, इट इज सोल्युबल इन वॉटर, लेस सोल्युबल इन अल्कोहोल अँड प्रॅक्टिकली इनसोल्युबल इन ॲन इथर अँड क्लोरोफॉर्म. आणि हे मॉर्फिन हायड्रोक्लोराइड जे आहे जे की ग्लिसरीनमध्ये सोल्युबल आहे. आणि त्याचे जे ॲक्वियस सोल्युशन जेव्हा बनवले जातात ते अनस्टेबल असतात आणि ते जवळपास 7 pH ला डिकम्पोज होतात. आणि हे जे सोल्युशन आहे ते स्टरलाइज केले जातात फिल्ट्रेशन मेथडनी, किंवा त्याला हीट केलं जातं, जे बॅक्टेरियासाइड असतात ते यूज करून ॲट 100 डिग्री सेल्सिअसला 30 मिनिटासाठी. Morphine and its salts, beside being powerful analgesic, suppresses cough and relieve the anxiety. आता मॉर्फिन आणि त्याचे जे साल्ट्स आहेत ते काय केले जातात, ते पॉवरफुल ॲनाल्जेसिक म्हणून यूज करतात आणि ते कफसाठी आणि एन्झायटीपासून रिलीव्ह भेटण्यासाठी यूज केले जातात. मॉर्फिन हायड्रोक्लोराइड सोल्युशन तसेच इंजेक्शन, मॉर्फिन सल्फेट इंजेक्शन हे त्याचे ऑफिशियल प्रिपरेशन आहेत. ते कसे दिले जातात, तर ते सबक्युटेनियसली दिले जातात, इंट्रामस्क्युलरली दिले जातात, आणि त्याचा युज्युअल डोस असतो 10 to 20 mg. आणि जे मॉर्फिन आणि ॲट्रोपिन इंजेक्शन आहे ते काय केलं जातात, दे आर यूज ॲज अ नार्कोटिक, ॲनाल्जेसिक अँड अँटीकोलिनर्जिक. जे आपण बघितलं मॉर्फिन हायड्रोक्लोराइड सोल्युशन इंजेक्शन आणि मॉर्फिन सल्फेट इंजेक्शन, these are the official preparations and they are given subcutaneously or intramuscularly and the usual dose is 10 to 20 mg. आणि मॉर्फिन आणि जे ॲट्रोपिन इंजेक्शन असतात ते काय केले जातात, नार्कोटिक, ॲनाल्जेसिक म्हणून यूज केले जातात, तसेच अँटीकोलिनर्जिक म्हणून यूज केले जातात. नेक्स्ट आहे कोडेन. सो दिस कोडेन इट इज ऑल्सो अ व्हाईट क्रिस्टलाइन पावडर की जी ओडरलेस असते. इट इज अ ओडरलेस पावडर. इट इज लेस सोल्युबल इन वॉटर, की वॉटरमध्ये ती लेस सोल्युबल आहे, बट इट इज मोर सोल्युबल इन बॉइलिंग वॉटर. जी नॉर्मल वॉटरमध्ये कमी सोल्युबल असते, बट बॉइलिंग वॉटरमध्ये ती मोर सोल्युबल असते. आणि फ्रीली सोल्युबल इन इथर, अल्कोहोल अँड क्लोरोफॉर्म. जे ॲक्वियस सोल्युशन्स आहेत कोडेनचे, दे आर अल्कलाइन इन नेचर and it effloresces in dry air and affected by light. त्यानंतर ही कोडेन फॉस्फेट आहे. फर्स्ट बघितलं आपण कोडेन, सेकंड इज द कोडेन फॉस्फेट IPPP. The properties and uses of this codeine phosphate are,
It occurs as a colorless crystals or white crystalline powder which is highly soluble in water and less soluble in alcohol and practically insoluble in chloroform and ether, and the aqueous solutions are sterilized by filtration or by autoclaving. Incompatibilities result with phenobarbitone sodium alkalis and alkali salts. आता ही कोडेन फॉस्फेट ही एक कलरलेस पावडर असते किंवा कलरलेस क्रिस्टल्स असतात. समटाइम्स व्हाईट क्रिस्टलाइन पावडर असते की जी हायली सोल्युबल आहे वॉटरमध्ये आणि कमी सोल्युबल आहे अल्कोहोलमध्ये. बरं जर प्रॅक्टिकली बघितली तर ती क्लोरोफॉर्म आणि इथरमध्ये इनसोल्युबल आहे. आता त्याचे जेव्हा ॲक्वियस सोल्युशन बनवले जातात कोडेन फॉस्फेटचे, ते स्टरलाइज केले जातात फिल्ट्रेशन मेथडनी किंवा ॲटोक्लेविंगनी. म्हणजे ॲटोक्लेव आपण बघितलं आहे, ॲटोक्लेविंगनी किंवा फिल्ट्रेशननी त्यांना काय केलं जातं, स्टरलाइज केलं जातं. आता कोडेन आणि त्याचे जे साल्ट आहेत ते एक पोटेंट ॲनाल्जेसिक आहेत, म्हणजे मॉर्फिन सारखेच, आणि दे हॅव अँटी टिश्यू ॲक्शन अँड दस अँड हेन्स यूज ॲज अ कप सप्रेसंट इन कप मिक्सचर्स. अँड कोडेन फॉस्फेट सिरप्स कंपाऊंड कोडेन टॅबलेट्स आर ऑफिशियल इन IP. म्हणजे कोडेन फॉस्फेटचे काय केलं जातात, सिरप्स जे आहेत ते हे त्याचे प्रिपरेशन आहेत आणि ते कप्सच्या ट्रीटमेंटमध्ये त्याचे जे मिक्सचर्स आहेत ते यूज केले जातात. त्याचा युजुअल डोस असतो 30 mg एव्हरी 4 to 6 hours ॲज अ अँटी टिश्यूज अँड 5 to 10 mg फॉर एव्हरी 4 hours. नेक्स्ट आहे इथिल मॉर्फिन हायड्रोक्लोराइड. The properties and uses of this ethyl morphine hydrochloride are: it is a white or faintly yellowish crystalline powder. जी एक फेंटली येलोइश क्रिस्टलाइन पावडर असती की जी सोल्युबल आहे वॉटरमध्ये आणि लेस सोल्युबल आहे अल्कोहोलमध्ये. इट इज स्लाइटली सोल्युबल इन इथर अँड क्लोरोफॉर्म. आणि ही जी इथिल मॉर्फिन हायड्रोक्लोराइड पावडर आहे जी स्लाइटली सोल्युबल आहे इथरमध्ये आणि क्लोरोफॉर्ममध्ये आणि ती स्टोअर केली जाती. इट शुड बी स्टोर्ड इन टाईट कंटेनर और लाईट रेजिस्टंट कंटेनर. ही जी कॉमनली आहे ती सबस्टिट्यूट म्हणजे एक ऑप्शन म्हणून यूज केली जाते मॉर्फिनला जेव्हा ती लोकली अप्लाय केली जाते म्युकस मेम्ब्रेनवर किंवा एका स्किनवर. इट कॉजेस दी इरिटेशन अँड हायपरेमिया. तर हायपेरेमिया म्हणजेच काय होतं, तिथं ब्लड फ्लो इन्क्रीज होतो. So this ethyl morphine hydrochloride is used as a 1 to 5% solution in chronic inflammatory conditions of the eye. ते 1 to 5% सोल्युशन त्याचं यूज केलं जातं जर क्रोनिक म्हणजेच क्रोनिकीचं लॉंग टाईम म्हणू शकतो आपण, क्रोनिक इन्फ्लामेटरी कंडिशन्स ऑफ द आय. नेक्स्ट आहे डायमॉर्फिन हायड्रोक्लोराइड. The properties and uses of this dimorphine hydrochloride are: so it is prepared by acetylation of both 3-phenolic and 6-hydroxy group of morphine. It is also a white crystalline powder which is soluble in water and alcohol, and the sterile powder is dissolved in water and a solution for injection is prepared to be used immediately. की जे डायमॉर्फिन हायड्रोक्लोराइड ही एक व्हाईट क्रिस्टलाइन पावडर आहे विच इज सोल्युबल इन वॉटर अँड अल्कोहोल. आणि ज्यावेळेस ती यूज करायची असते त्यावेळेसच त्याचे सोल्युशन बनवले जातात, म्हणजे लॉंग टाईम सोल्युशन बनवून त्याचे ठेवले जात नाहीत. इट इज मोस्ट पोटेंट ॲनाल्जेसिक बट हॅज अ शॉर्टर ड्युरेशन ऑफ ॲक्शन. हे एक पोटेंट ॲनाल्जेसिक आहे आणि त्याची ड्युरेशन ऑफ ॲक्शन एक शॉर्ट असते. आणि इट हॅज अ ॲडिक्शन टेंडेन्सीज. ॲडिक्शन जे आपल्याला माहिती आहे, ॲडिक्शन म्हणजे काय, जे एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय लागते त्यालाच म्हणतात ॲडिक्शन. नेक्स्ट इज डायहायड्रोकोडेनोन बायटार्ट्रेट. सो दिस डायहायड्रोकोडेनोन बायटार्ट्रेट, इट इज अ व्हाईट फाईन क्रिस्टलाइन पावडर which is soluble in water, insoluble in ether and chloroform, and it is affected by light, so it should be stored in well closed tight container. It possesses the analgesic and antitussive activity of codeine. त्याचे ऑफिशियल प्रिपरेशन्स आहेत सिरप आणि टॅबलेट्स आणि त्याचा युजुअल डोस असतो 10 mg अँड ऑल्सो इट कॉजेस ॲडिक्शन.
Next is dihydrocodeine tartarate. The properties and uses of this dihydrocodeine tartarate are: it is also a white powder which is soluble in water but sparingly soluble in an alcohol, and the solutions are acidic in nature. त्याचे जे सोल्युशन आहे ते ॲसिडिक नेचरमध्ये असतात, and it should be protected from light, so it should be stored in well closed container protected from light, and it has a 1/3 potency of morphine and is used as an analgesic and antitussive agent, and त्याचा usual dose असतो 10 to 30 mg. आता नेक्स्ट जे आहेत ते सिंथेटिक एजंट. सिंथेटिक एजंटचे 4 टाइप्स आहेत. त्याला मेपिरिडिन, मेथॅडोन अँड ॲनालॉग, मॉर्फिन अँड बेन्झोमॉर्फ ॲनालॉग असं पण म्हणतो. फर्स्ट मेपिरिडिन ॲनालॉग. आता हे जे कंपाऊंड आहेत दे हॅव अ स्ट्रॉंग ॲनाल्जेसिक ॲक्टिव्हिटी. त्यांची जी ॲनाल्जेसिक ॲक्टिव्हिटी आहे ती स्ट्रॉंग आहे, बट दे आर नॉट फ्री फ्रॉम ॲडिक्शन टेंडन्सीज. फर्स्ट आपण बघू थिडीन हायड्रोक्लोराइड IPPP. It is a white crystalline powder which is odorless and practically insoluble in water but soluble in alcohol, chloroform and sparingly soluble in ether. आता ही एक white crystalline powder आहे की जी odorless आहे, practically which is insoluble in water, soluble in alcohol and chloroform and sparingly it is soluble in ether. आता त्याचे जे aqueous solution आहे ते ॲसिडिक नेचरमध्ये असतात, आणि हे सोल्युशन जे आहेत ते पॅरेंटली यूज केले जातात, स्टरलाइज केलं जातं त्याला ॲटोक्लेव मेथडनी किंवा फिल्ट्रेशन मेथडनी. नेक्स्ट इज इट हॅज अ फार्माकोलॉजिकल रिसेम्बलन्स विथ मॉर्फिन अँड ॲट्रोपिन. इट कॉजेस सिडेशन अँड ॲनाल्जेसिया अँड ऑल्सो हॅज अँड अँटीस्पाझमोटिक ॲक्शन. इट हॅज अ ग्रेटर ॲनाल्जेसिक ॲक्शन दॅन दी सॅल्सिलेट्स. सॅल्सिलेट्सपेक्षा त्यांची ॲनाल्जेसिक ॲक्टिव्हिटी जास्त असते. तसेच ते सिडेशन कॉज करतात आणि ॲनाल्जेसिया. तसेच इट कॉजेस अ लेस रिस्पायरेटरी डिप्रेशन दॅन मॉर्फिनपेक्षा त्यांचं जे डिप्रेशन आहे रिस्पायरेटरी डिप्रेशन ते कमी आहे. इट हॅज अ ॲडिक्शन लायबिलिटी. इट्स टॅबलेट अँड इंजेक्शन आर ऑफिशियल इन IPPP. It is available in the form of injection and tablets and the usual dose is 25 to 100 mg. Next is diphenoxylate hydrochloride. The properties and uses of diphenoxylate hydrochloride are: it is a white powder which is odorless, sparingly soluble in water, soluble in acetone and alcohol, and soluble in ether. They are mainly used in treatment of diarrhea, and the usual dose of diphenoxylate hydrochloride are 5 mg 4 times in a day. And the last is fentanyl citrate. The properties and uses of this fentanyl citrate are: they are the white granules or crystalline powder, soluble in water and less soluble in an alcohol and chloroform. It is considered to be 50 times more potent than the morphine. जे मॉर्फिनपेक्षा 50 टाइम्स जास्त ते मोर पोटेंट असतात, जे व्हाईट कलरचे ग्रॅन्युल्स असतात, आणि किंवा आपण म्हणू शकतो की क्रिस्टलाइन पावडर असते की जी सोल्युबल असते वॉटरमध्ये आणि लेस सोल्युबल असते अल्कोहोल आणि क्लोरोफॉर्ममध्ये. इट हॅज अ रॅपिड ऑनसेट अँड शॉर्ट ड्युरेशन ऑफ ॲक्शन. आणि हे जे फिनाइल सिट्रेट आहे ते इंट्राव्हेनसली दिलं जातं आणि त्याचा युजुअल डोस असतो 50 to 100 मायक्रोग्रॅम्स, अँड द डोस मे बी रिपीटेड आफ्टर 2 to 3 hours. So this is all about phenyl acetate. We have seen analgesic. The analgesic are the drugs which relieve the pain by acting on central nervous system without loss of consciousness. म्हणजे हे जे ड्रग आहेत ते काय करतात, पेनपासून रिलीव्ह देतात बाय ॲक्टिंग ऑन सेंट्रल नर्वस सिस्टीम. यानंतर पुढं पण काही ड्रग आहेत जे आपण सेकंड पार्टमध्ये बघू. थँक्यू सो मच.